नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण रव्याचे लाडू कसे बनवायचे ते बघतोय। हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला रवा भाजायची गरज नाहीये, पाक बनवायची गरज नाहीये, फक्त सगळं मिक्स करायचं, कुकर मध्ये ठेवायचं। कसे बनवायचे तर हे रवा खव्याचे लाडू आहेत। यासाठी आपण 1 कप बारीक रवा घेतला, हा कुकरच्या डब्यामध्ये डायरेक्ट काढून घ्यायचा। दिवाळीच्या गडबडीत खूप सारा लेंदी रेसिपीज होतात, तर तुम्हाला वेळ नसेल किंवा खूप बिझी शेड्यूल असेल तर हे तुम्ही नक्की बनवून बघू शकता। 1 कप खोवलेलं ओलं खोबरं आणि 1 कप खवा पण आपल्याला इथे किसून घ्यायचा। आता हे सगळे जिन्नस सगळे असे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे। खवा, नारळ हे सगळं छान एकजीव झालं पाहिजे। चला तर मग इथे रवा, खवा आणि खोबरं छान एकजीव झालेलं आहे। आता काय करायचं, आता कुकर मध्ये बेसला पाणी गरम करायचं, खाली जाळी ठेवायची, त्यावर हे भांड ठेवायचं, झाकण ठेवायचं त्यावर आणि झाकण लावायचं। आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिट्टी काढून घ्यायची, शिट्टी ठेवायची नाही। आणि मीडियम हीटवर एक 15 मिनिट आपण हे स्टीम करून घेणार आहोत। चला तर मग इथे मी हे जवळपास एक 15 ते 20 मिनिट मीडियम हीटवर स्टीम करून घेतलेलं आहे। आणि त्यानंतर एक अर्धा पाऊण तास ठेवलेलं कुकर मध्ये आणि व्यवस्थित थंड झालेलं आहे, कारण बाकी रेसिपीज मध्ये चालू होते। परफेक्ट, छान रवा फुलून आलाय वर, तुम्ही बघू शकाल। आता हे एका प्लेट मध्ये किंवा डिश मध्ये काढून घ्यायचं। मोकळं करून घेऊयात। चला तर मग हे आता छान असं सुटं सुटं करून झालं की यामध्ये पिठी साखर घालायची। साधारण 1-1 कपचं प्रमाण घेतले तर 1 कपच मी यामध्ये पिठी साखर घालते। साखर मिक्सर मध्ये छान दळून घेतलेली घालायची। कोर्स टेक्स्चरची पिठी साखर शक्यतो लाडू वगैरे बनवताना वापरायची नाही, नाहीतर ती दाताखाली कचकच लागते। वेलची पूड आणि आता हे मिक्स करून घ्यायचं। मॉइश्चर यामध्ये आहे कारण खवा आहे, नारळ आहे, त्यामुळे आणखी दूध वगैरे घालायची अजिबात गरज नाहीये। फक्त तुम्ही असं हे हातामध्ये घेऊन असा गोळा करत जायचा, म्हणजे ते ऑटोमॅटिक साखरेला पाणी सुटेल। या पद्धतीने, किंवा तुमच्याकडे फूड प्रोसेसर असेल, फास्ट करायचं असेल तर हे सगळं फूड प्रोसेसर मध्ये 3 ते 4 वेळा पल्स करा, हे मिश्रण पटकन तयार होईल। आणि इथे बघू शकता जसं जसं हे मळत जातं तसतसे याला मॉइश्चर सुटायला सुरुवात होते। छान आता मऊसूत झालं हे मिश्रण। आता आपण याचे लाडू वळून घेऊयात। तुम्हाला हवं तसं तुम्ही गार्निश करू शकता, नाही काही लावलं तरी चालेल। मस्त, आता हा ठेवून घेऊयात आणि याच पद्धतीने आपण उरलेले लाडू वळून घेऊयात। अजून सबस्क्राइब केलं नसेल तर जरूर सबस्क्राइब करा। त्याचबरोबर मधुराज रेसिपीचे मसाले आहेत, बुक आहे, ऑर्डर करायला विसरू नका। सोपी स्टेप आहे, फार काही अवघड नाहीये अमेझॉन वरून ऑर्डर करणं। तर या दिवाळीला हे रवा कोकोनट लाडू नक्की बनवून बघा। पण त्याआधी हे मसाले ऑर्डर करा। आणि आपण एक छोटीशी कंटेस्ट घेतो दिवाळीसाठी, छोटीशी एक स्पर्धा आहे। त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे की मधुराज रेसिपीचे मसाले वापरून दिवाळीचा एखादा पदार्थ आहे त्याला ट्विस्ट द्यायची आहे, एखादी इनोव्हेटिव्ह रेसिपी करायची आहे।
ती रेसिपी तुम्ही आम्हाला शेअर करायची. फेसबुकवर तुम्ही शेअर करू शकता, madhurazrecipe@gmail.com ला शेअर करू शकता. ती रेसिपी तुम्हाला फेसबुकला शेअर करायची आहे, तुमच्या सोशल हँडलवर शेअर करायची. मग त्यात फेसबुकला करू शकता, इन्स्टाला करू शकता, ज्या सोशल ट्विटरवर करू शकता, जिथे तुम्ही ॲक्टिव्ह आहात तिथे तुम्ही ती रेसिपी शेअर करायची. ट्विस्ट असलेली रेसिपी शेअर करताना त्याचे फोटो एक अपलोड करायचा. फोटो कशाबरोबर अपलोड करायचा? मसाल्याच्या पाकिटबरोबर फोटो अपलोड झाला पाहिजे. आणि त्याचबरोबर तुम्हाला मधुराज रेसिपीचं पेजही टॅग करायचं. आणि मधुराज रेसिपीचं पेज टॅग करताना तुम्ही तुमचे 2 फ्रेंड तिथे टॅग करायचे. तर ज्या पोस्टला सगळ्यात जास्त लाईक आणि कमेंट येतील ते आपले विनर असणार आहेत. तर नक्की जास्तीत जास्त संख्येने तुम्ही पार्टिसिपेट करा. खूप छान अट्रॅक्टिव्ह गिफ्ट देण्यात येणार आहेत. तर डू पार्टिसिपेट. तर नक्की सहभाग घ्या. तुम्ही मसाले ऑर्डर करा. ते ऑर्डर करून तुमच्या काही दिवाळी स्पेशल इनोव्हेटिव्ह रेसिपीज नक्की बनवा आणि आम्हाला शेअर करायला विसरू नका. ऑफकोर्स फेसबुकवर अपलोड करायची मधुराज रेसिपी आणि तुमचे 2 फ्रेंड टॅग करायचे. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा झटपट रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.